Haryana vehicle throwing garbage. I happened to see them and I caught hold of them. This is the vehicle number. Ruko. Hey! Stop the vehicle, stop the vehicle. कचरा पडला किंवा उडेल कचऱ्याची बॅग उडाली कचऱ्याची बॅग सगळी काढता हरियाणाचं नेलं आणि गाडी होणार मैडम सॉरी भी बोला और आप भी जोड़ा आपके आगे उडायचं तो उठाया भी आपने।